राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये शरद पवारांनी महत्त्वाचे फेरबदल केले। पक्षाचा युवक अध्यक्ष हे महबूब शेख आणि विद्यार्थी अध्यक्ष सुनील गव्हाणे यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर त्यांच्या जागी पक्षाच्या नव्या नियुक्त्या केलेल्या आहेत। विद्यार्थी अध्यक्ष म्हणून आता सुशील बेर्डे यांची प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये नियुक्ती झाली आहे। तर पक्षाच्या युवक अध्यक्ष पदात विभागणी करून एक ग्रामीण आणि एक शहरी युवक अध्यक्ष नेमण्याचा पक्षाने निर्णय घेतलाय। युवकाच्या शहरासाठीच्या प्रदेशाध्यक्षपदी विशाल वाकडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे। यापूर्वी महाराष्ट्र युवती अध्यक्षपद देताना बदल करत शहर आणि ग्रामीणसाठी अध्यक्ष निवड करण्यात आली आहे। मनाली भिलारे यांची शहरच्या युवती प्रदेशाध्यक्षपदी तर अमृता कालदाते यांची ग्रामीणसाठी निवड करण्यात आली आहे।